नमस्कार. मी तुम्हाला आज स्वतःची वेबसाईट विनामूल्य कशी बनवाल हे सांगणार आहे. त्यासाठी पहिल्यांदा wordpress.com या वेबसाईटवर जायला लागेल. तर गुगल सर्चमध्ये www.wordpress.com हे टाईप करा. मग तुम्हाला ही वेबसाईट दिसेल. मग तिथे गेल्यावरती गेट स्टार्टेड हे बटन दाबा. गेट स्टार्टेडमध्ये wordpress.com साईट तुम्हाला तुमची माहिती विचारेल. तुमच्या वेबसाईटवर तुम्हाला काय माहिती टाकायची आहे किंवा तुमचं नाव वगैरे, तुमच्या साईटवरती तुमचं नाव वगैरे काय पाहिजे ते टाकावे. तर माझं नाव आहे पुनीश. सामंत. तर ते मी टाकलं. दुसरा प्रश्न आहे त्याच्यावरती, व्हॉट विल युअर साईट बी अबाउट. तर तुमची साईट कशाबद्दल असणार आहे ते लिहावं. माझी साईट असणार आहे एज्युकेशन बद्दल. तिसरं आहे, व्हॉट्स द प्रायमरी गोल यू हॅव फॉर युअर साईट. तर माझं ते भरपूर ऑप्शन्स आहेत तुमच्या एक्सपर्टीज शेअर करण्यासाठी, एक्सपिरियन्स शेअर करण्यासाठी. माझा एम आहे टू ऑफर एज्युकेशन. आणि तुमच्या माहितीप्रमाणे तुम्ही जर बिगनर असाल तर बिगनर एक वरती हे करा. जर तुम्ही एक्सपर्ट असाल, आधीपासून तुम्ही वापरला असेल अशी साईट, तर 5 वरती किंवा 4 वरती तुम्ही प्रेस करा आणि मग कंटिन्यू वर प्रेस करा. आता तुमच्या वेबसाईटसाठी कीवर्ड विचारत आहे, तर काहीतरी कीवर्ड टाका. तर मी टाकतोय मेकॅनिकल इंजिनिअरिंग. तर फक्त अवेलेबल आहे का चेक करावं. तो जर अवेलेबल असेल तो सिलेक्ट करावा आणि मग ह्याच्यामध्ये तुम्हाला प्लॅन सिलेक्ट करायला सांगेल. मग स्टार्ट विथ अ फ्री प्लॅन तुम्ही सिलेक्ट करू शकता. आणि मग तुमचा ईमेल ॲड्रेस विचारेल, तो ईमेल ॲड्रेस टाईप करावा आणि कंटिन्यू विथ, तुम्ही एक पासवर्ड पण चूज करायला लागेल. काहीतरी एक पासवर्ड टाईप करा आणि कंटिन्यू विथ गुगल म्हणावं. आणि ही तुमची वेबसाईट तयार होईल. तुमची वेबसाईट तुम्ही तयार करू शकता तशी होईल. व्ह्यू साईट म्हणावे. ही तुमची स्वतःची विनामूल्य वेबसाईट तयार होईल. तुम्ही त्याच्यात तुम्हाला आवश्यकतेनुसार त्याच्यामध्ये बदल आणू शकता. धन्यवाद.